हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द यूट्यूब चॅनल मिस्टर जे द एक्सप्लोरर. आज आपण तमिळनाडूचा जो आपला एक्सप्लोरेशन आहे त्याचा पुढचा भाग तुमच्यापर्यंत पोचवत आहोत. आता आपण रामेश्वरमकडून मदुराईकडे जात आहोत आणि मार्गावरती आपल्याला मस्त पाऊस लागलेला आहे. जसं की आपण ऑलरेडी या साऊथ इंडिया टूरवरती आहोत, त्याचाच हा प्रवास आपण कंटिन्यू करत आहोत. तर तुम्हाला एक अनुभव सांगायचा आहे. काल आपण मदुराईला पोचलो होतो आणि जसं सांगितलं होतं की मदुराईमध्ये आपण मीनाक्षी टेम्पलला जाणार होतो संध्याकाळी, आणि इकडे गणेश चतुर्थीचा जो चालू आहे त्या निमित्ताने आपल्याला काही अडचणी आल्यात, त्याचा अनुभव तुम्हाला मांडायचा होता. तर इकडे तिसरा दिवस होता आणि मिरवणूक चालू होती, म्हणून मीनाक्षी टेम्पलला जायचा जो रस्ता आहे तो सगळा बॅरिकेडने बंद केला होता इथल्या स्थायिक पोलिसांनी. त्याच्यामुळे आपल्याला गुगल मॅप्सप्रमाणे गाडी मीनाक्षी टेम्पलपर्यंत जाता आली नाही. पण मग आपण डायव्हर्जन घेत जे मेन सिटी आहे मदुराईची, तिथे आपण गल्लीमध्ये गाडी घातली. पण अनफॉर्च्युनेटली अशी वेळ आली की जिथे गाडी पुढे जायला वावच नव्हता आणि तिथून फार कटोकट गाडी जात होती. प्लस लँग्वेज बॅरियर, इथे भाषाचे भरपूर प्रॉब्लेम आहे. इथे लोक फक्त तमिळ बोलतात, त्यांना ना हिंदी येते ना इंग्लिश येते. वास्तविक मदुराई सिटीमधली गोष्ट करतो, जिथे व्यापारी लोक आहेत तिथली गोष्ट मी करतो आहे. मग त्या लोकांनी सांगितलं पुढे बॅरिकेड आहे. त्यांच्या भाषेतून आम्हाला एवढंच कळालं की आपण पुढे जाऊ शकत नाही. पण एक गोष्ट आहे, त्यांनी आम्हाला गाडी तिथल्या तिथे मॅन्युअर करायला परत रिव्हर्स घेऊन परत त्या गल्लीतून मेन रोडपर्यंत यायला मदत केली. तर अशा रीतीने मी तुम्हाला एकदा सांगून देईन की तुम्ही जर मदुराई किंवा ह्या तीर्थस्थळी येत असाल तर अवश्य इथल्या लोकल्सची पहिले इन्फॉर्मेशन काढून घ्या. लोकल्सबरोबर वार्ता करून इन्फॉर्मेशन काढून घ्या की ज्या तीर्थस्थळी तुम्ही जाणार आहात तिथे पार्किंगचा इश्यू आहे का, रोड ट्रॅफिक आहे का. इन केस तुम्ही स्वतःची गाडी घेऊन जाणार असाल तर. तुम्ही जर पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजेच रिक्षा किंवा बसने जाणार असाल काही तुम्हाला प्रश्न येणार नाही. पण जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन जाणार असाल तर नक्की या गोष्टीचा पूर्ण आढावा घ्या आणि मग स्वतःची गाडी या तीर्थस्थळी घेऊन जावा. त्याच्या व्यतिरिक्त मला तरी असा कुठला आत्तापर्यंत तरी असा काही वाईट अनुभव इथे आलेला नाही आहे. एवढंच आहे की भाषाचं लिमिटेशन आहे इथे. तुम्हाला तमिळ यायला पाहिजे जर तुम्हाला इथे वावरायचं असेल तर, नाहीतर मग तुम्हाला इंग्लिश तरी यायला पाहिजे, कारण की इथल्या लोकांना हिंदी कळत नाही आणि कळत असलं तरी ते रिप्लाय करणार नाहीत. तर त्यासाठी मी तुम्हाला एक आवर्जून विनंती करतो की जेवढं जास्त जमेल तेवढं इंग्लिशमध्येच वार्ता करा इथल्या लोकांशी. काही लोक म्हणजे रामेश्वर ठिकाणी किंवा तंजावर ठिकाणी हिंदी समजतं काही लोकांना आणि ते हिंदीमध्ये पण रिप्लाय करतात. असं नाही की कोणी सगळेच तिरस्कार करतात किंवा सगळ्यांना हिंदी भाषा समजत नाही किंवा बोलता येत नाही. जसं तुटकं आपल्याला इंग्लिश येऊ शकतं तसंच त्यांना तुटकं हिंदी येतं. ठीक आहे. आणि बस सगळा मस्त चाललेला आहे. 5 दिवस झालेले आहेत आज आपले या साऊथ इंडिया टूरवरती. रविवारी आपण बेंगलोरपासून सुरुवात केली. बेंगलोर टू वेल्लोरचा प्रवास केला. सोमवारी आपण वेल्लोर टू तंजावरचा प्रवास केला. मंगळवारी आपण तंजावर टू रामेश्वराचा प्रवास केला. बुधवारी म्हणजे काल आपण रामेश्वरम टू मदुराईचा प्रवास केला आणि आज परत प्रदक्षिणा कंप्लीट करतो आहे. मदुराई ते बेंगलोरचा प्रवास करणार आहोत. पण तो प्रवास करण्यापूर्वी आपण राहिलेला जो एक्सप्लोरेशन आहे मदुराईमधला, काल जो आपल्याला कंप्लीट करता आला नाही, जसं की मीनाक्षी टेम्पल, नायकर पॅलेस, फार अप्रतिम पॅलेस आहे म्हणे, आपण त्याचं एक्सप्लोरेशन करणार आहोत. तर आमच्यासोबत राहावा. आपण थोड्याच वेळात निघणार आहोत इथून आणि तुम्हाला मदुराईच्या इथल्या मीनाक्षी टेम्पल आणि नायकर पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर आणि तिथे काय काय उपलब्ध आहे आणि काय गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे हे आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मीनाक्षी टेम्पलमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउड नाही. मूळतःच तुम्हाला व्हिडिओ कॅमेराज आणि मोबाईल तुम्हाला मीनाक्षी टेम्पलमध्ये नेऊच शकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला कंप्लीट इंडियन ड्रेस म्हणजे पुरुषांनी टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट वगैरे चालू शकते, पण बायकांनी सलवार कमीज नाहीतर साडी ह्याच गोष्टी उपलब्ध आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आत एंट्री मिळणार नाही. तर चला मग जास्त वेळ न दवडता आपण पुढचा जो एक्सप्लोरेशन आहे मदुराईमधला तो कंटिन्यू करूया.
टेम्पलच्या अनुभवानंतर आपण आज ओला राईड बुक केलेली आहे मीनाक्षी टेम्पलला जायला. तर आता आपण ओला कॅबमध्येच आहोत. तुम्हाला ओल्डर मदुराई सिटी याचं पण एक्सप्लोरेशन आपण करणार आहोत. पण जातानाचे रोड्स कसे आहेत, किती गर्दी आहे, कसं मार्केट प्लेस आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. हे मदुराई कॉलेज आहे, पूर्वीचं आर्ट्स कॉलेज आहे जे अजून पण आहे. कितना साल हुआ आहे? मोर दॅन 100 वर्षापूर्वीपासून हे कॉलेज आहे. आणि हे जे काळा आणि लाल रंग असलेला तुम्हाला झेंडे दिसत आहेत ते DMK रुलिंग पार्टी आहे इथे तामिळनाडूचे, त्यांचे झेंडे आहेत. खालच्या साईडला सगळं हे पेरियार बस स्टँड आहे. हा लोकल बसेसचा स्टँड आहे. तुम्हाला विदिन सिटी आणि आउटसाईड सिटीच्या परिसरात जर फिरायचं असेल तर तुम्ही इथून बसेस पकडू शकतात. आता बघू शकता नॉर्मल समोर सिग्नल आहे. मदुराई सिटी आपल्या पुण्यासारखंच तुम्हाला वाटेल बऱ्यापैकी. तुम्हाला असं कुठेही जाणवणार नाही की तुम्ही मेट्रो सिटी किंवा एक टायर 2 सिटीच्या पलीकडे आहात. सेम ट्रॅफिक, रस्ते तसेच, सिग्नल सिस्टीम वगैरे. पुण्यातला लक्ष्मी रोड कसा आहे तसं पूर्ण जाणीव होती इथे आल्यानंतर. वीकली ऑफ कभी रहता है इधर के मार्केट का? वीकली ऑफ तो नहीं रहता, सही रहता है. संडे को कुछ बंद रहता है, कुछ तो हमेशा खुला है. तर आत्ता आपण मीनाक्षी मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. मीनाक्षी मंदिराच्या गेटपर्यंत कॅब येत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं व्हेहिक्युलर मुवमेंट नसल्यामुळे आपण कॅब सोडून आता चालत चाललेलो आहोत मंदिराकडे. तर आता आपण मीनाक्षी टेम्पलच्या बाहेर आहोत. हे दक्षिण द्वार आहे, दक्षिण द्वार से गोपुरम. इथून आता आपण आज जाणार आहोत. आज जायच्या आधी आपल्याला इथे लगेज काउंटर आहे जिथे आपल्याला आपले जेवढे काही लगेज आहेत प्रति लगेज 2 रुपये इथे डिपॉझिट द्यावे लागणार आहेत. त्याची फी द्यावी लागणार आहे. ते डिपॉझिट झाल्यानंतर आपल्याला एक टोकन अमाऊंट मिळणार आहे, टोकन नंबर मिळणार आहे. तो टोकन नंबर घेऊन आपण आज जायचं आणि आल्यावर परत तो टोकन नंबर द्यायचा आहे आणि त्याच्या बदले आपले जे लगेज आपण जमा केलेलं आहे ते घ्यायचं. तर चला मग मीनाक्षी टेम्पलमध्ये जाऊन मा मीनाक्षीचं आपण दर्शन घेऊ. आपण मीनाक्षी टेम्पलमध्ये जाऊन मा मीनाक्षी लक्ष्मी आणि त्याचबरोबर शिवजीचं पण दर्शन आज घेतलेलं आहे. तर जिथे आपण डिपॉझिट केलं होतं बॅग्स आणि मोबाईल्स प्रत्येक मोबाईलला 5 रुपये डिपॉझिट फी आहे. ते तुमचा फोटो पण काढतात आणि त्याची रिसिट पण देतात, जेणेकरून त्यांना व्हेरिफिकेशनसाठी सोपं जाईल. त्यानंतर तुम्हाला म्हणजे मोबाईल वेगळं डिपॉझिट करायचं आहे तुम्हाला आणि तुमची बॅग वेगळी डिपॉझिट करायची. बॅग जी तुमची मोठी बॅग असेल तर त्याला 2 रुपये आहेत. लहान बॅग जर त्याच्यात काही ऐवज वगैरे नसेल तर तुम्ही ती घेऊन जाऊ शकता. तुम्ही तुमचे ऐवज पण घालून घेऊन जाऊ शकता. मोबाईल फोन, कॅमेराज, मोठी हँडबॅग ह्या गोष्टी अलाउड नाही आहेत. प्लस त्याचबरोबर दुसऱ्या धर्माच्या लोकांना अलाउड नाही आहे. फक्त हिंदूज ह्यांनाच ह्या मंदिरात प्रवेश अलाउड आहे. बाकी सर्व धर्मांच्या लोकांना आणि फॉरेनर्सला मंदिराच्या मेन गाभाऱ्यात अलाउड नाही आहे. म्हणूनच आपल्याला इथे फॉरेनर्स बघायला भेटत नाही आहेत. तर छान असं अर्धा तासाचा एक्सप्लोरेशन आज झालेला आहे. मस्ट डू इट. अवश्य येण्याचं हे ठिकाण आहे. जर तुम्ही मदुराईमध्ये आलात तर तुम्ही ह्याला मिस नाही करू शकत.
तुम्ही देवाला माना न माना, पण आत येऊन तुमचं मन नक्की प्रसन्न होतं. छान असे रेखीव मूर्त्या आहेत. इथे पण 1000 पिलर असलेला मंडप आहे आणि सुपर्ब असं वातावरण आहे इथे. तर आत्ता आपलं इथला एक्सप्लोरेशन झालेलं आहे. आता आपण रायकर पॅलेसला जात आहोत. त्याच्या आधी आपण इथलं जो फेमस ड्रिंक आहे जिगर थंडा ते प्यायला जात आहोत. आता आपण द फेमस जिगर थंडा या ठिकाणी पोचलेलो आहोत. जसं आपल्या महाराष्ट्रात हल्दीराम किंवा कोल्हापुरात वारणा जसे आउटलेट्स आहेत, तसं द फेमस जिगर थंडा या नावाने आउटलेट्स आहेत. त्यांचं आउटलेट जे आहे ते स्थापित झालं 1977मध्ये. म्हणून लोक प्रेफर करतात की इथे येऊनच जिगर थंडा ही जे लोकल ड्रिंक आहे, जे शीतपेय आहे इथलं, जसं आपल्याकडे ताक आहे किंवा लस्सी आहे, तसं इकडे जिगर थंडा म्हणून हा फेमस त्यांचा लोकल शीतपेय आहे आणि जे उन्हाळ्यात फार रुचकर आहे आपल्या शरीरासाठी. तर आपण ट्राय करूयात काय आहे ते. जिगर थंडा आपल्याकडे जसं बदाम शेक मिळतो तसंच मला वाटलं. फार काही वेगळं वाटलेलं नाही, पण स्वादिष्ट होतं. तर आता मी एअर रिक्षातून जात आहे जिगर थंडा आउटलेटपासून नायकर पॅलेसपर्यंत. 20 रुपये प्रति सीट घेतलेत त्यांनी. आता आपण नायकर पॅलेसला पोचलेलो आहोत. इथे काल आपण येणार होतो, लाईट अँड साऊंड शो बघणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली बघता आलेलं नाही आणि आज इव्हनिंगला आपण इथे नसणार आहोत. त्यामुळे आपण मिस करणार आहे लाईट अँड साऊंड शो. पण बाकीचं एक्सप्लोरेशन तुमच्यापर्यंत पोचवू. इथे तिकीट जे आहे ते 10 रुपये प्रति ॲडल्ट आणि 5 रुपये 12 वर्षाच्या मुलांपर्यंत आहे. प्लस जर तुमचा स्टील कॅमेरा असेल म्हणजे DSLR वगैरे तर त्याला 50 रुपये आहे आणि जर GoPro किंवा वेगळा व्हिडिओ कॅमेरा असेल तर त्याला 100 रुपये आहे. तर अशा हिशोबाने इथे तिकीट दर आहेत. तर आता आपण आज जातो आहे एक्सप्लोरेशनसाठी. इथे समोर आपण आता एक दरबार हॉल बघत आहोत. तिथे बरेच सिटिंग्स पण आपल्याला पाहायला मिळत आहे. इथेच संध्याकाळी लाईट अँड साऊंड शो होतो. आम्ही इथे सप्टेंबर महिन्यात आल्यामुळे आम्हाला नायकर पॅलेसमध्ये बऱ्याच ठिकाणी रेनोव्हेशनचं काम चालू असताना दिसलं. मगासचा जो बाहेर दरबार हॉल होता तो आम जनतेसाठी होता. तर हा खास हॉल आहे जो फक्त नायकर कुटुंबियांसाठी सजवलेला होता. मार्बलमध्ये भरपूर कोरीव काम आपल्याला इथे बघायला मिळते. फार नक्षीदार काम इथे कलाकारांनी सादर केलेले दिसते. त्याचबरोबर विजयनगर राजधानी जी आहे त्यांचा जो सिम्बॉल आहे हौसाल्या ते आपल्याला इथे पाहायला मिळतं. कारण की विजयनगराच्या किंगडम यांनीच ही आता वास्तू देखरेखीखाली घेतलेली आहे.
इथे आता आपण तिरुमलाई नायकर पॅलेसचा रेखीव साईट लेआउट बघू शकतो. तर इथे लोक आधी राहत होते. रॉयल पॅलेस होता हा सगळा भाग. त्यानंतर इथं दारुगोळा ठेवला जायचा. इथे जे काही पूजापाठ व्हायची ते इथे करायचे. इथे जे जुन्या जमान्यात कॉक फायटिंग म्हणजे कोंबड्याची जी लढाई व्हायची ती इथे खेळली जायची. आणि इथे सगळे जे फंक्शन आहेत ते केले जायचे, प्रायव्हेट फंक्शन्स. त्यानंतर हा जो भाग आहे हा सगळा डायनिंग हॉल, किचन वगैरे होता. आणि हा जो भाग आहे तो सध्या ओपन आहे टुरिस्टसाठी. बाकी हे सगळं जे काही बघतो आहे आपण ते सगळं डिस्ट्रॉईड झालेलं आहे. आणि ह्यांच्याच वंशजमधला एका नातवानी ते सगळं डिस्ट्रॉय केलं आहे. तर ही जी जागा आहे लालमध्ये मार्क्ड ती आत्ता टुरिस्टसाठी ओपन आहे. हा दरबार हॉल आहे जिथे आम जनता यायची आणि इथे राजा राणी बसायचे. तर असं कळालं आम्हाला गाईडतर्फे की इथे जे नायकर होते त्यांचे वंशज सगळे इथे राहून गेलेले आहेत. हे साधारण 16व्या शतकातली लोकं आहेत आणि 1600-1700 या शतकातली लोकं आहेत. आणि त्याचबरोबर ह्यांना स्वतःचं मूलबाळ नव्हतं. त्यांनी दत्तक घेतलं होतं मूलबाळाला. त्या दत्तक घेतलेल्या मुलांनी पण दुसऱ्या मुलाला दत्तक घेतलं. आणि जो तिसरा दत्तक मुलगा होता त्यांनी ह्या पूर्ण पॅलेसची नासधूस केली. आणि नासधूस करायचं पाठीमागचं कारण म्हणजे तो दारिद्र्यपणाला लागलेला, तो वाईट संगतीला लागलेला, त्याला वाईट व्यसनं लागलेली. आणि ती पूर्तता करण्यासाठी त्यांनी सगळं विकायला सुरुवात केली. आणि ब्रिटिश ज्यावेळेस इथे आले आणि ब्रिटिशांनी तह करायला त्यांना सांगितलं आणि इकडचे जे राजा होते ते तह करायला तयार नव्हते म्हणून सगळे पॅलेस सोडून पळून गेले. पळून जायच्या आधी जो काय राहिलेला भाग होता तो त्या नातवाने पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला. आणि आपल्याला जेवढा आत्ता भाग बघायला मिळतो आहे तोच तेवढा जे विजयनगरचे राजे होते त्यांचे वंशज जे अजूनही म्हैसूर पॅलेसमध्ये बसतात त्यांनी हे दत्तक घेतलेलं आहे. त्यांनी ह्याची जोपासना केलेली आहे. तर आत्ता आपल्याला जे काही बघायला मिळतं आहे ते त्यांच्यामुळेच बघायला मिळतं आहे. तर हॅट्स ऑफ टू विजयनगरा किंगडम. इथे गाईड सर्विस पण अवेलेबल आहे आणि ते इंग्लिशमध्येच आणि तमिळमध्ये अवेलेबल आहे. इथे जे काही आपल्याला आता पेंटिंग्स आणि कलर पाहायला मिळतात हे सगळे आता जे आर्टिफिशियल कलर्स आहेत त्यांनी बनवलेलं आहे. पण ओरिजिनल हे सगळे नॅचरल कलर्सनी बनवलेलं होतं. तर हा जो नायकर पॅलेस आहे हा इंडो सारसानिक आर्किटेक्चर स्टाईलमध्ये बनलेला आहे. म्हणजेच इंडियन आणि इस्लामिक आर्किटेक्चर ह्याच्यात मिक्स आहे. पण बनवला आहे तो इटालियन आर्किटेक्टनी. ऐतिहासिक काळात भारत हा देश रोमबरोबर पण स्पायसेस आणि बाकीचे ट्रेड करायचा, व्यवसाय करायचा. आणि इथल्या जे राज्यधारी होते त्यांनी त्याला हायर केलं त्याच्या आर्किटेक्चर सर्व्हिससाठी. आणि त्यांनी इंडो आणि इस्लामिक ह्याचं साध्य करून इंडो इस्लामिक आर्किटेक्चर स्टाईलमध्ये हा पॅलेस बांधलेला आहे. आम्ही ज्यावेळेस गाईडला विचारलं की लाईट अँड साऊंड शो खरंच बघण्यासारखा असतो का, तर गाईडने आम्हाला सांगितलं एवढं काही खास नसतं, महत्त्वाचं मिस केलं असं काही नव्हतं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला मदुराईचा एक्सप्लोरेशन? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण मदुराईनंतर बेंगलोरला जाणार आहोत. तर पुढच्या एक्सप्लोरेशनपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.